Teaching is not a 8:30 to 1:30 profession. घुमट आरती and घुमट is a very trending thing in Goa. Through those trending things आम्ही कल्चर शिकवू शकतो. जरी वाचन पुस्तकी वाचन कमी झालं आहे तरी थोडी अशी स्टुडंट्स आहेत जी ऑनलाईन वाचतात की बाबा जर मला पुस्तकातलं जर 16व्या शतकातलं जर इंग्रजी कळालं नाही तर मी मग ती मूवी बघून काहीतरी समजलं मला. जर विद्यार्थ्यांकडेच जर गोल नसेल तर शिक्षकांनी कितीही सांगितलं तरी अल्टिमेटली इट विल बी ऑफ नो यूज. हाऊ विल आय रिलेट हिज कॅरेक्टर्स टू टुडेज प्रेझेंट डे अँड एज इज द चॅलेंज अँड दॅट्स हाऊ द स्टुडंट्स बी विथ यू. नमस्कार. आज 5 सप्टेंबर अर्थातच राष्ट्रीय शिक्षक दिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीचं औचित्य साधून देशभरात शिक्षक दिन साजरा केला जातो. शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं आपण लहानपणापासूनच ऐकत असतो की प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका एक शिक्षक बजावत असतो आणि म्हणूनच शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं आणि ओव्हरऑल शिक्षण क्षेत्रातली आत्ता सध्याची काय आव्हानं आहेत, आत्ताच्या सो कॉल्ड ग्लोबलाइज मोबाईलच्या जमान्यामध्ये वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्सच्या जमान्यामध्ये शिक्षकाची महत्त्वाची भूमिका काय आहे आणि शिक्षक या सगळ्या गोष्टीतून कसे जात आहेत या सगळ्याविषयी आपण आज गप्पा मारणार आहोत. तर आज आसगाव इथल्या ज्ञानप्रसारक मंडळाचं महाविद्यालय आणि संशोधन केंद्रातल्या इंग्लिशचे प्रोफेसर आपल्यासोबत आहेत. मी ओळख करून देते, सुभाष कामळकर सर. त्यांच्याशी आपण आज अशाच गप्पा मारणार आहोत. तर सुभाष कामळकर सरांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांचं आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचं नातं खूप छान आहे. म्हणजे एकतर त्यांचं वयही कमी आहे त्यामुळे कॉलेजमधले विद्यार्थी आणि ते शिक्षक विद्यार्थी याच्यापेक्षा सुद्धा जे एक मैत्रीचं नातं लागतं विद्यार्थ्यांमध्ये ते खूप छान मेंटेन केलं त्यांनी. तर आज आपण त्यांच्यासोबत अशाच कॅज्युअल गप्पा मारणार आहोत की कसं आहे त्यांच्या विद्यार्थ्यांसोबतचं नातं. तर सुभाष, स्वागत आहे तुमचं. तर सुरुवात आपण अशीच करूयात की कोविड येऊन गेला नुकताच, आता बराच वेळ झाला आहे, 1-2 वर्ष. पण कोविडच्या पिरियडमध्ये ऑनलाईन एज्युकेशनला खूप जास्त वाव आला किंवा मुलांना घरातून शिकणं आणि हे. तर शिक्षक म्हणून काय वाटतं, ऑनलाईन एज्युकेशनबद्दल काय वाटतं आणि ओव्हरऑल कशी आहे ही सिस्टीम, याचा काही फायदा होतो आहे? मी असं म्हणेल की वी कुड हॅव अन हायब्रिड सिस्टम. जेव्हा कोविड आला आणि ऑनलाईन शिक्षण सुरू झालं ते सर्वांनाच कठीण असं झालं बिकॉज देर वर टाइम्स वेर इन वी कुडंट सी द स्टुडंट्स. ओके, आम्ही बोलत होतो पण त्या स्क्रीनच्या मागे कोण होतं आम्हाला माहीत नव्हतं. सो द रिअल चॅलेंज वॉज गेटिंग द स्टुडंट्स टू बी इन द क्लास फिजिकली. So after COVID, now with the system that we have, hybrid mode हा एक सोल्युशन आहे. पण ऑनलाईन एज्युकेशन असताना सुद्धा थोड्या ट्रिक्स, थोड्या गोष्टी अशा होत्या की जिथे वी कुड एंगेज द स्टुडंट्स, लाईक वी कुड इंटरॅक्ट विथ देम ऑनलाईन फेस टू फेस थ्रू देअर डिव्हायसेस. बट आय वुड से इट इज नॉट एंटायरली अ सक्सेस. अगेन क्रेडिट वेर इट्स ड्यू. जो आमचा DHE आहे, डायरेक्टरेट ऑफ हायर एज्युकेशन, त्यांनी एक इनिशिएटिव्ह सुरू केला होता दिष्टावा म्हणून, ज्यात प्रत्येक विषयाचे जे प्रोफेसर्स आहेत त्यांना स्टुडिओमध्ये बोलवून त्यांच्या सिलेबसचं एक व्हर्च्युअल रेकॉर्डिंग केलं होतं. अँड दॅट हेल्प्ड अ लॉट. द स्टुडंट्स ऑल्सो कुड गेट अ लॉट ऑफ इन्फॉर्मेशन थ्रू इट. सो right now I would suggest that hybrid mode जर आपण अडॉप्ट केला तर दॅट वुड बी द नेक्स्ट स्टेप. शिक्षक म्हणून तुझ्या विद्यार्थ्यांसोबतचं नातं, म्हणजे मी आता म्हणाले की मी बघत असते तुझं त्यांचं रिलेशन खूप छान आहे. तर एक असतं की आपण आपला रिस्पेक्ट पण ठेवणं गरजेचं असतं आणि मुलांच्या जवळ जाणंही तितकंच गरजेचं असतं. सो हे जे तू मेंटेन केलेलं आहेस ते कसं आहे, म्हणजे आणि काय चॅलेंजेस आहेत हे मेंटेन करत असताना? एक चॅलेंज असं आहे की ॲज अ टीचर यू नीड टू बी अपडेटेड थ्रू आउट. त्याचमुळे जर तुम्हाला जर माहीत नसेल की सध्या सोशल मीडियावर ट्रेंड्स काय चालू आहे, और फॉर दॅट मॅटर TV वर ट्रेंड्स काय चालू आहेत, और OTTवर ट्रेंड्स काय चालू आहेत. अँड माझा विषय असा आहे की मी शिकवतो साहित्य, इंग्रजी साहित्य. सो जेव्हा वेन इट कम्स टू गिविंग एक्झाम्पल्स, ओके,
social media examples, recent trends, reel trends or meme trends, they help. So तेव्हा आय थिंक दॅट इज द पॉईंट वेर आय कनेक्ट विथ माय स्टुडंट्स. आणि सेकंडली ॲज अ टीचर ॲट एनी लेवल फॉर दॅट मॅटर, यू नीड टू अंडरस्टँड दॅट दे ऑल्सो कम द स्टुडंट्स. ओके, ते पण एका पर्टिक्युलर बॅकग्राऊंडमधून येतात आणि इन दॅट क्लास ऑफ 50 or 60 देर आर डिफरंट मेंटॅलिटीज. ओके, सो त्यांचे विचारधारा असो किंवा तुमच्या सब्जेक्टकडे बघण्याचा एक दृष्टिकोन असो, तो वेगवेगळा असू शकतो. सो युअर जॉब इज टू ओरिएंट देम टुवर्ड्स यू अँड वॉट एव्हर मॅटर तुम्ही जो बोलणार आहात तो. सो तिथे लाईव्ह एक्झाम्पल्स, ट्रेंडिंग एक्झाम्पल्स आणि एक प्रकारची समजूत की बाबा, एक प्रकारची अंडरस्टँडिंग की बाबा these people, though they are students in that particular room, they have a particular kind of mentality की बाबा ते असाच विचार करणार आणि त्याच्यासाठी मला असं जावं लागेल, ही वाट धरावी लागेल. मे बी त्यामुळेच मला वाटतं की सोशल मीडियाच्या जास्त याच्यामुळे आपण जास्त कनेक्ट राहतो मुलांशी. आता तू म्हणालस की मुलांना एंगेज ठेवणं, तर आता सेमिस्टर पॅटर्न्स आहेत आणि मुलं फक्त कॉलेज स्टुडंट्स म्हणजे हे बंक मारणं आणि या गोष्टी खूप होत असतात. तर हे एक चॅलेंजच असतं की पूर्ण सेमिस्टर त्यांना मोटिवेटेड ठेवायचं, त्या कामामध्ये एंगेज ठेवायचं. तर यासाठी काय करता तुम्ही शिक्षक म्हणून? एक मी प्रातिनिधिक स्वरूपात शिक्षक सध्या मुलांना एंगेज ठेवण्यासाठी काय करतात? याच्या दोन बाजू आहेत. अटेंडन्स इज अ मस्ट. ओके, बाय द UGC नॉर्म्स 75% अटेंडन्स इज अ मस्ट. सो जर आमच्या तरी महाविद्यालयात जर 75% अटेंडन्स नसेल तर त्या मुलाला फायनल एक्झाम देता येणार नाही. सो अटेंडन्स इज अ मस्ट. दुसरा आस्पेक्ट आहे की ॲट द कॉस्ट ऑफ अटेंडन्स कोणी जर आता एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असो किंवा स्पोर्ट्स असो, वी मेक शुअर दॅट दे डोंट मिस इट. जर माझ्याकडे काहीतरी टॅलेंट आहे आणि जर मला माझ्या कॉलेजचं रिप्रेझेंटेशन करायचं आहे तर आय गेट इनफ अपॉर्च्युनिटी विथ जस्टिफिकेशन. पण 75% अटेंडन्स इज अ मस्ट. दॅट इज द रूल. आता इट इज अपॉन द टीचर्स की बाबा तुमच्या क्लासेस कशा इंटरेस्टिंग, एंगेजिंग, अँड एव्हरी टीचर हॅज अ मेथडॉलॉजी फॉर इट. ओके, आत्ता म्हणजे सोशल मीडियाचं खूप ट्रेंड आहे, वेगवेगळ्या गोष्टी मुलं बघत असतात, मोस्टली बघत असतात. वाचन खूप कमी झालं आहे, म्हणजे इतकं फारसं वाचत नाहीत. आणि आपली एक वेगळी गोव्याची म्हणून एक वेगळी कल्चरल डायव्हर्सिटी आहे. तर हे सुद्धा मुलांना कळणं महत्त्वाचं असतं. म्हणजे खूप आता कानावरती सतत असतं की कुणी शिकवतच नाही, मुलांना काही माहीतच नसतं. तर तुमच्यासमोर सुद्धा ते एक चॅलेंज असतं की त्यांना काय आहे, आपलं कल्चर काय आहे किंवा आपल्याकडे काय काय गोष्टी चालतात. तर अशासाठी म्हणून तुम्ही कसं संवाद साधता किंवा त्यांच्याशी काय कम्युनिकेशन होतं किंवा काय प्रोजेक्ट्स घेतले जातात, त्याच्याबद्दल काय सांगशील? जसं तू म्हटलीस की सोशल मीडियाचा ट्रेंड आहे. सो आणि वाचन कमी झालं आहे. इट्स अ फॅक्ट की वाचन कमी झालं आहे. बट देर आर अदर व्हिज्युअल मीडियम्स थ्रू विच इन्फॉर्मेशन इज सॉट. की बाबा जर आता माझ्या नॉवेल्सवर मी जे काहीतरी शिकवतो आहे, जर लेट्स से आय एम टीचिंग शेक्सपियर. ओके, सो शेक्सपियरवर BBCने केलेले मूवीज आहेत. ओके, त्यांच्या प्लेजवर. हां, थ्रू दॅट वी हॅव दिस इंटरॅक्शन की बाबा जर मला पुस्तकातलं जर 16व्या शतकातलं जर इंग्रजी कळालं नाही तर मी मग ती मूवी बघून काहीतरी समजलं मला, बिकॉज इट्स अ व्हिज्युअल मीडियम. ओके, सेकंडली जरी पुस्तकी वाचन कमी झालं आहे तरी थोडी अशी स्टुडंट्स आहेत जी ऑनलाईन वाचतात. ओके, आय हॅव फ्यू स्टुडंट्स हू आर इन टू ऑडिओ बुक्स. हो, तो आता सध्या ट्रेंड आहे की बाबा 2 पुस्तकं एका दिवसात संपवतात मुलं बिकॉज ऑफ ऑडिओ बुक्स. सो वाचन संपलं नाही आहे, पण पुस्तक हार्डबाउंड, सॉफ्टबाउंड त्याचं वाचन. पण मुलांना त्यात गुंतवून ठेवणं हे एक मोठं टास्क असतं ना हल्ली शिक्षकांच्या समोर. हो, आता मी माझ्या विषयाबद्दल बोलू शकतो की वेन इट कम्स टू लिटरेचर, त्यात जर तुम्ही मुलांना जर एंगेज करू पाहताय तर फर्स्ट थिंग इज यू नीड टू मेक शुअर दॅट
the subject attracts them. For example, if I'm teaching poetry, again relatability comes here. येस. इफ आय एम टीचिंग पोएम्स, मी कविता जर शिकवणार 17व्या शेकड्यातली अथवा 14व्या शेकड्यातली, हाव विल आय रिलेटेड टू टुडेज डे अँड एज? इफ आय एम टीचिंग शेक्सपियर बिकॉज ही इज युनिवर्सल इन नेचर, हाव विल आय रिलेट हिज कॅरेक्टर्स टू टुडेज प्रेझेंट डे अँड एज इज द चॅलेंज, अँड दॅट्स हाव द स्टुडंट्स बी विथ यू. जर तू इतिहासाबद्दल आणि कल्चरबद्दल बोललीस, आता गोव्याचा कल्चर असा आहे की ट्रेंडिंग थिंग्स आर एक्सेप्टेड. ओके, सो थ्रू दोज ट्रेंडिंग थिंग्स आम्ही कल्चर शिकवू शकतो. हां, ते आहेच, म्हणजे कल्चर आपण शिकवतोच, पण गोव्याला आपली अशी एक वेगळी परंपरा आहे. किंवा आता तू घुमट स्वतः करतोस, तर तुझ्या कॉलेजमध्ये मुलांना सगळं हे माहिती असेलच असं नाही, कारण आत्ताच्या पिढीला या गोष्टी पोहोचतच नाहीत त्यांच्यापर्यंत. सो हे एक चॅलेंज असतं ना, की त्यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचवणं. किंवा पूर्वीचे शिक्षक आणि आत्ताचे शिक्षक यांच्यामध्ये खूप फरक आहे. पूर्वी आपण घाबरायचो, म्हणजे मी काही फार याच्यातली अगदीच मोठ्या याच्यात लांबच्या पिढीतली असं नाही, पण 90sचे जे किड आहोत आपण, त्यांचं असं आहे की आपण आपल्या शिक्षकांना घाबरायचो किंवा भीती असायची. पण हल्लीची मुलं अशी नाहीत घाबरत. त्यांना ते म्हणजे मुलांना मारायचं नाही, मुलांना रागवायचं नाही, हे असे जे वेगळे वेगळे रूल्स आलेले आहेत, त्या सगळ्यामध्ये एक असतो आपला रिस्पेक्ट पण टिकवून ठेवायचा, प्लस त्यांना या गोष्टी शिकवायच्या. सो हे एक चॅलेंज आहेच. तर तुला म्हणजे काय वाटतं, त्याची पिढी कशी आहे, तुझे शिक्षक आणि तू शिक्षक म्हणून तू जेव्हा बघतोस, तर ते कसं आहे रिलेशन? हो, जेव्हा आम्ही शिकत होतो तेव्हा वी आर अ डिफरंट काइंड ऑफ पर्स्पेक्टिव्ह टुवर्ड्स टीचर्स. कारण ते एका रीतीने ते स्ट्रिक्ट म्हणणार नाही मी, पण त्यांचा ॲटिट्यूड थोडा ओके वेगळा होता टुवर्ड्स लर्निंग. आता काय झालं आहे, बिकॉज ऑफ द चेंज इन द डेमोग्राफिक्स ऑल्सो ऑफ द प्लेस, आता शिक्षणाकडे बघायचा ॲटिट्यूड थोडा चेंज झाला आहे, दृष्टिकोन थोडा चेंज झाला आहे. सो ॲडॅप्टेबिलिटी इज द वे, दॅट्स द ओनली वे. बिकॉज काय होतं की जर एक विषय जर मी 10 वर्षापूर्वी जसा शिकवत होतो, जसा मी शिकलो होतो कॉलेजमध्ये, जो विषय मी जर तसाच शिकवला आता, इट विल बी ऑफ नो यूज. पण जर आता काय घडतं आहे त्याबद्दल जर काहीतरी मी ॲड करून शिकवलं, then I will be able to convey it better. And secondly, about culture that you spoke about. You spoke about Gumat. Now, Gumat Aarti and Gumat is a very trending thing in Goa. आता मागच्या 4-5 वर्षात असं होत चाललं आहे की आंतरमहाविद्यालयीन स्पर्धामुळे घुमट हॅज बिकम ट्रेंडिंग. सो मेजॉरिटी ऑफ द स्टुडंट्स आर अवेअर की बाबा आहे घुमट आरती म्हणून काहीतरी प्रकार आहे आमच्या गोव्यात. थोडे असे प्रकार आहेत की जे मुलांना माहीत नाही. फॉर एक्झाम्पल फोक डान्सेस थोडे आहेत. लाईक मी एका वर्गामध्ये गेलो होतो आणि आय वॉज जस्ट टॉकिंग अबाउट मोरुलो. आणि मुलं विचारायला लागले की मोरुलो काय प्रकार आहे. मग मला आय हॅड टू एक्सप्लेन दॅट की बाबा हा असा प्रकार आहे, इथे होतो गोव्यात. सो थोड्या गोष्टी अशा आहेत की ज्यांच्याबद्दल मुलांना माहिती नाही, पण आय गेस थ्रू डिफरंट मीडियम्स दे लर्न इट. लाईक इतिहासाचा विषय आहेच की त्यातून मुलं शिकतातच, पण अपार्ट फ्रॉम इतिहास की देर आर वेज दॅट स्टुडंट्स लर्न. ओके. शिक्षण क्षेत्रात खूप बदल होत आहेत. न्यू एज्युकेशन पॉलिसी आता इंट्रोड्यूस झाली आहे. तुला काय वाटतं, हे मदत करेल पुढे फ्युचरमध्ये विद्यार्थ्यांच्या, काही त्याचा उपयोग होणार आहे का? इट इज ऑल अबाउट इम्प्लिमेंटेशन ऑफ द पॉलिसी. जर एक ग्रॅज्युअल लेवलवर इम्प्लिमेंटेशन होणार आहे या पॉलिसीचं आणि त्यात झालं आहे राईट फ्रॉम द फर्स्ट इयर, तर कुठेतरी बाय द एंड ऑफ दिस डेकेड मे बी बाय 2020 व 2035 आम्हाला त्याचा प्रॉडक्ट दिसून येणार. कारण रिफॉर्म्स आर व्हेरी गुड ऑन पेपर. त्याची ॲडॅप्टेबिलिटी आणि त्याची प्रॅक्टिकॅलिटी किती असेल ते आता फक्त आपल्याकडे थोडं सुरू झालं आहे गोव्यामध्ये. बहुतेक ते काही स्टेप वाईज होणार आहे. ॲट द अंडर ग्रॅज्युएट लेवल वी हॅव स्टार्टेड इट. येस. विद्यार्थ्यांच्या फ्युचरमध्ये म्हणजे आपण आपल्या शिक्षकांची आपल्या आयुष्यातली भूमिका, त्यांनी जे शिकवलं किंवा त्यांच्याकडून जे शिकलो आपण, त्याचा खूप उपयोग झाला.
आत्ताच्या विद्यार्थ्यांना तुला असं वाटतं का की त्यांचं फ्युचर सेट करायला किंवा त्यांच्या फ्युचरमध्ये काहीतरी गोल अचीव करायला शिक्षक म्हणून आपण महत्त्वाची भूमिका बजावतो आहे? डेफिनेटली, पण इट्स अ गिव्ह अँड टेक प्रोसेस. जर विद्यार्थी एक ही इज लाईक अ ब्लँक स्लेट, ही ऑर शी इज लाईक अ ब्लँक स्लेट. जर विद्यार्थ्यांकडेच जर गोल नसेल तर शिक्षकांनी कितीही सांगितलं तरी अल्टिमेटली इट विल बी ऑफ नो यूज. सो दिस जनरेशन इज स्लोली टर्निंग आउट टू बी सच अ जनरेशन की त्यांच्याकडे गोल नाही. लाईक दे हॅव फॉलोड अ मास अँड दे हॅव कम टू द कॉलेज, बट very few of them know where they're going. So as teachers also we try to motivate them, we try to divert them to the right goal, but असं होतं की त्यांनाच माहीत नाही ते कुठे चालले आहेत. या फील्डकडे बरीच मुलं म्हणजे शिक्षक असं म्हटलं जातं, म्हणजे ही म्हण आहे खूप जुनी की ज्याला काहीच नाही जमत तो शिक्षक होतो वगैरे. याच्यावर कितपत तुझं म्हणणं, काय म्हणणं आहे याच्यावरती? नाही, आय विल नॉट अग्री बिकॉज कष्ट पडतात डेफिनेटली. सो ॲटलिस्ट ह्या लेवलवर शिकवायला यू हॅव टू गो थ्रू. पण असं एक आहे की ज्याला काहीच नाही जमत आणि तो शिक्षक होतो म्हणून. हां, दे से द सेम थिंग अबाउट क्रिटिक्स. सो नाही, I wouldn't agree. At least at the college level, you will have teachers who have gone through a particular system to reach there. आपण कुठेही शिकवत असू, मग ते खाजगी कॉलेज असू दे, सरकारी कॉलेज असू दे, शाळा काही असो, तिथे तुम्हाला काहीतरी ॲडमिनिस्ट्रेशनच्या जबाबदारी असतात. प्लस तुम्हाला तुमचा सिलेबस कंप्लीट करायचा असतो, त्यात तुम्हाला अपडेटेड पण राहायचं असतं. ही सगळी तारेवरची कसरत कशी मॅनेज करतोस तू, कसं करतोस? ती होते आपोआप. ॲडमिनिस्ट्रेशन म्हटलं तर मोस्टली जबाबदारी राईट फ्रॉम द ॲडमिशन प्रोसेस टिल द टाईम टेबल अँड एक्झामिनेशन असते. पण इट्स अ पार्ट अँड पार्सल ऑफ लाईफ. टीचिंग इज नॉट अ 8:30 to 1:30 प्रोफेशन. जसं लाईक परसेप्शन आहे लोकांचं की टीचर ना तुझा हाफ डे जॉब असणार. हां, तसं नसतं. ॲटलिस्ट आय कॅन स्पीक फॉर माय सेल्फ की इट्स अ फुल डे जॉब अँड यू आर अ टीचर इवन आफ्टर युअर वर्किंग आवर्स आर ओव्हर. सो ॲडमिनिस्ट्रेशनचं काम आय कन्सिडर इट ॲज अ पार्ट ऑफ माय ड्युटी. कारण अल्टिमेटली काय होणार आहे की इट इज गोइंग टू ओनली हेल्प माय ग्रोथ. Because if I'm looking at my future in this particular profession, it is going to help my growth. ते आहेच. आणि विद्यार्थी राहतात का कॉन्टॅक्टमध्ये? म्हणजे एक 3-4 वर्षांचं ग्रॅज्युएशनचं पिरियड एक 5 वर्षांचं झालं, त्याच्यानंतर कॉलेज सोडून गेल्यानंतर ते कॉन्टॅक्टमध्ये राहतात, काही असतील आयुष्यातले किस्से वगैरे शेअर करतात? गायडन्स, पर्टिक्युलरली जे विद्यार्थी साहित्य हा विषय घेऊन पुढे जातात आणि जर मास्टर्स करतात ते विद्यार्थी डेफिनेटली कॉन्टॅक्टमध्ये आहेत. कारण देन दे लुक फॉर नेट एक्झाम, नेट सेट. प्लस खूपसे विद्यार्थी माझे घुमटारतीत आहेत. सो दे हॅव फ्रॉम स्टुडंट्स दे हॅव बिकम कॉम्पिटिटर्स. सो दे आर अगेन आय मीट दॅम ऑलमोस्ट एव्हरी डे नाव डेज. सो आहे, कॉन्टॅक्टमध्ये आहेत, खूपसे विद्यार्थी आहेत अँड थ्रू सोशल मीडिया ऑफकोर्स. आता हा प्रश्न मला स्पेसिफिकली विचारावासा वाटतो कारण गेल्या काही दिवसांमध्ये विनयभंगाचे प्रकार शिक्षकांकडून विद्यार्थ्यांचे वगैरे असं झालेलं आहे. तर याकडे म्हणजे तू काय बघतोस? कारण शिक्षकांकडून होत आहे म्हटल्यावरती बऱ्याच लोकांमधून असं सूर उमटत असतो की काय हे आजकालचे शिक्षक असे तसे. आणि तूही कॉलेजमध्ये शिकवतोस जिथे मुलं मुली सगळेच असतात. सो तुझ्या विद्यार्थिनींच्या सोबत स्पेसिफिकली कसं आहे रिलेशन आणि या सगळ्या घटनांकडे बघण्याचा तुझा एक दृष्टिकोन काय आहे आणि काय वाटतं तुला की काय केलं पाहिजे म्हणजे या गोष्टी होणार नाहीत? मला वाटतं की देर इज अ सेन्स ऑफ इंटेग्रिटी की बाबा जर इंटेग्रिटी असेल आणि एक सेन्स ऑफ मॉरॅलिटी जर असेल माणसाकडे तर असे प्रकार होणार नाहीत. ओके, देर आर 60 स्टुडंट्स आउट ऑफ विच देर आर 40 ॲज यू सेट विद्यार्थिनी आहेत. पण ॲज अ टीचर आय शुड नो दॅट देर इज अ लाईन आणि दॅट आय शुड नॉट क्रॉस एव्हर. दॅट इंटेग्रिटी शुड बी देअर बिकॉज ॲज यू बिगॅन विथ
a teacher is a role model also. Yes. They are looking up to you. Yes. So that's something which the happenings are definitely wrong, whatever has happened or whatever. I am not aware much about it, but integrity is the word there. Yes. Yes. आणि तुझं सगळ्याच तुझ्या स्टुडंटसोबतचं रिलेशन काय आहे आणि म्हणजे ओव्हरऑल एक शिक्षक म्हणून तू आत्ता ह्या सगळ्या गोष्टींकडे कसं बघतोस? आय वुड नॉट कॉल देम माय फ्रेंड्स, पण त्यांना मी विद्यार्थीच म्हणणार माझे. पण इट इज मच सोबर दॅन द सो कॉल्ड टीचर्स इन द हायर सेकंडरीज ऑर स्कूल. कारण माझा जो कनेक्ट आहे विद्यार्थ्यांकडे तो मी म्हणेल थोडा वेगळा आहे ॲज कम्पेअर्ड टू मे बी दे मस्ट हॅव हॅड सम टीचर्स लाईक दिस. बट आय ऑलवेज कीप इन माइंड दॅट दे आर माय स्टुडंट्स. तो एक कनेक्ट आहे. लाईक आउटसाइड द गेट्स ऑफ द कॉलेज सम ऑफ देम हॅव बिकम माय फ्रेंड्स आफ्टर दे हॅव पास्ड आउट. पर जेव्हा ते कॉलेजमध्ये आहेत दे आर माय स्टुडंट्स, आय एम दॅट टीचर. ओव्हरऑल आत्ता असं म्हटलं जातं की सिलॅबसमध्ये जे शिकवतात त्याचा उपयोग पुढे जाऊन काही होत नाही, ते पुस्तकी तसंच राहतं. तर मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं याच्यासाठी म्हणजे आत्ताचा सिलॅबस तुला असं वाटतो का की तो व्यावहारिक ज्ञानाशी मिळता जुळता आहे आणि कशा पद्धतीने मुलांनी काम केलं पाहिजे टीचिंगकडे? कसं म्हणजे शिकत असताना सुद्धा आपण जो अभ्यास करतो त्याच्याकडे विद्यार्थ्यांनी कसं बघितलं पाहिजे आणि टीचर म्हणून आपली काय रिस्पॉन्सिबिलिटी पाहिजे मुलांच्या ओव्हरऑल सगळ्या त्या अंडरस्टँडिंगमध्ये? ते जे कॉम्प्लेक्स लर्निंग आहे ते त्यांना शिकवताना आपला रोल काय पाहिजे? याची दोन उत्तरं आहेत. लाईक पहिलं उत्तर मी म्हणणार की अंडर द न्यू एज्युकेशन पॉलिसी थोडे रिफॉर्म्स असे आहेत की त्यात वोकेशनल एज्युकेशन इज अ मस्ट, हा इंटेग्रल पार्ट आहे. सो होपफुली विथ द न्यू सिस्टम आम्हाला असा आउटपुट मिळेल की त्यात वोकेशनली ट्रेंड मुलं निघतील. सेकंडली इट इज सब्जेक्ट ओरिएंटेड. कारण सपोज फॉर एक्झाम्पल माझा सब्जेक्ट साहित्य, हा मुलांना वोकेशनल ट्रेनिंग देत नाही. बट जर अलाइड सब्जेक्ट लाईक लँग्वेजेस, इंग्लिश लँग्वेज आहे, इंग्लिश भाषा आहे, त्यात मुलं कम्युनिकेशन स्किल्स शिकतात. ते लाईक वाईल स्टडिंग दे मे नॉट अंडरस्टँड, दे मे नॉट रिअलाइज, पण त्या कम्युनिकेशन स्किल्स कुठेतरी उपयोगी पडणार त्यांना इन फ्युचर. सो हे अलाइड अस्पेक्ट्स जे आहेत ते कन्सिडर करावे लागतील. ओके. आजचा हा म्हणजे शिक्षक म्हणून आपण सुभाषकडून ऐकलं की काय आहे त्याचं ओव्हरऑल शिक्षण क्षेत्राकडे बघण्याचं व्ह्यू, न्यू एज्युकेशन पॉलिसी, टेक्नॉलॉजी अँड ऑल, या सगळ्यामध्ये आपण विद्यार्थ्यांसोबत कसं रिलेशन मेंटेन केलं पाहिजे हेही त्याने सांगितलं. सो थँक्यू. प्लेजर.